नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। ओरिसा येथे झालेल्या कोरोमंडल एक्सप्रेस आणि मालगाडी यांच्या अपघातात 200हून अधिक जणांचा मृत्यू झालाय। त्यामुळे आज होणारा वंदे भारत एक्सप्रेसच्या लोकार्पणाचा कार्यक्रम रद्द करण्यात आलाय। लोकार्पणाची पुढील तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल। सावंतवाडीत काल रात्री चक्क फॉरेस्ट ऑफिसच्या समोर गवारेड्याचं आगमन झालं। गवारेड्यांच्या लोकवस्तीतला वावर वाढल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2023 मध्ये घेण्यात आलेल्या 10वी परीक्षेचा निकाल शुक्रवारी ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला। राज्याचा निकाल 93.83% लागलाय। कोकणचा निकाल 98.11% लागला असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कोकणानं बाजी मारली आहे। महिला कुस्तीपटूंच्या लैंगिक शोषण प्रकरणी खाप पंचायतीनं केंद्र सरकारला अल्टिमेटम दिलाय। हरियाणातील कुरुक्षेत्र येथील आयोजित करण्यात आलेल्या खाप पंचायतीमध्ये राकेश टिकैत यांच्यासह अनेक शेतकरी नेतेही जमले होते। केंद्र सरकारनं ब्रुजभूषण यांना 9 जून पर्यंत अटक केली नाही तर आम्ही जंतर मंतरवर जाऊन आंदोलन करू, असं राकेश टिकैत यांनी स्पष्टपणे सांगितलंय। चिपळूण फुटवेअर संघटनेच्या वतीनं बाहेरून येऊन रस्त्यावर बसून बेकायदेशीर चप्पल विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना हुसकावून लावण्यात आले। शहरातील भोगाळे एसटी स्टँड जवळ दादाबाई टॉवरच्या बाहेर रस्त्यावर बाहेरून येऊन ते बेकायदेशीररित्या चप्पल विक्री करत होते। कुडाळ गवळदेव मंदिर येथे प्रतिवर्षीप्रमाणे पुरुषांची वटपौर्णिमा साजरी होणार आहे। हिंदू धर्मात हाच पती 7 जन्मी लाभावा यासाठी पत्नी वडाची पूजा करते। त्याचप्रमाणे हीच पत्नी जन्मोजन्मी लाभावी यासाठी पुरुषांनी वटवृक्षाला 7 फेरे मारण्याची एक अनोखी परंपरा गेली 14 वर्ष कुडाळ येथे सुरू आहे। $7 लाखांहून अधिक रकमेचं वीज बिल थकीत असल्यानं विद्युत वितरण कंपनीनं कोणाळकट्टा येथील तिलारी प्रकल्पाच्या मुख्य वसाहतीतील मुख्य प्रवाहच तोडलाय। त्यामुळे येथे राहणाऱ्या रहिवाशांना मंगळवारपासून अंधारातच राहावं लागतं। कुडाळ शहरात वाढलेलं चोऱ्यांचं प्रमाण आणि ट्रॅफिकची समस्या याबाबत कुडाळवासी आणि कुडाळचे पोलीस निरीक्षक शंकर चिंदरकर यांचं लक्ष वेधलं। यामध्ये प्रामुख्यानं कुडाळ शहरात वाढलेलं चोऱ्यांचं प्रमाण आणि ट्रॅफिक समस्या यांच्यावर चर्चा करण्यात आली। राष्ट्रीय महामार्गावरील करूळ जामदारवाडी येथील बंद बंगला चोरट्यांनी फोडून रोख रक्कम आणि सोन्याच्या दागिन्यांसह 6,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केलाय। ही घटना गुरुवारी दुपारी 2 ते शुक्रवारी सकाळी 11 वाजण्याच्या कालावधीत उघडकीस आली। या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे। मालवण शहरातील एका दाम्पत्यानं विषारी द्रव प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली। आंब्यावर फवारणीचं औषध प्राशन केल्यानंतर ते अत्यवस्थ झाले। स्थानिक नागरिकांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवलं। या दोघांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न नेमका का केला याची माहिती मिळू शकली नाहीये। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज